स्नग्गीवो आणि कृतज्ञतेच्या बाग, एक जादुई गोष्ट जी मुलांना आभार व्यक्त करण्याची ताकद शिकवते. स्कायलँडच्या जादुई महालात इंद्रधनुषी फर आणि तारकांनी सजलेला मुकुट घातलेली राजकुमारी स्नग्गीवो आपल्या ढगांच्या बागेत फुलांना पाणी घालत होती. अचानक फुलं कुजबुजली. पृथ्वीवरची मुलं धन्यवाद म्हणायला विसरत आहेत. त्यांना मदत आणि भेटवस्तू मिळतात, पण आभार व्यक्त करत नाहीत. स्नग्गीवोचं मन मऊ झालं. आता त्यांना आठवण करून द्यायची वेळ आली आहे की कृतज्ञता म्हणजेच जीवनाचं ऊन आहे. आपल्या बुडबुड्याच्या गाडीत बसली आणि पृथ्वीवर आली. उद्यानात लाव्या आणि तिचे मित्र खेळत होते. आरवने खेळण शेअर केलं, पण कुणीही धन्यवाद म्हटलं नाही. मीराने बुटाची लेस बांधायला मदत केली, पण तिच्या दयाला कुणीही मान दिला नाही. तेवढ्यात आकाश चमकल आणि पुफ, स्नग्गीवो उतरली. तिच्या मुकुट सूर्याप्रमाणे झळकत होता. स्नग्गीवू मुलं आनंदाने ओरडली. स्नग्गीवू हसली. नमस्कार माझ्या गोड तारकांनो. आज मी तुम्हाला कृतज्ञतेच्या जादू दाखवणार आहे. स्नग्गीवूने गवतावर एक चमकता गोळा तयार केला आणि त्याला नाव दिलं, कृतज्ञतेचा बाग. जेव्हा तुम्ही मनापासून धन्यवाद म्हणाल तेव्हा एक फूर उडेल, ती समजावून सांगली. लाव्याने म्हटलं, धन्यवाद आरव खेळणं शेअर केल्याबद्दल. एक सोनसरी सूर्यफूल उमटलं. आरवने म्हटलं, मीरा मदत केल्याबद्दल. एक लाल गुलाब उमटलं. मीराने म्हटलं, धन्यवाद लाव्या मला हसवल्याबद्दल. एक जांभळं ट्युलिप चमकलं. हळूहळू संपूर्ण गोळा रंगीबेरंगी फुलांनी भरला. स्नग्गीवूने टाळ्या वाजवल्या. पाहिलं, कृतज्ञता सर्वत्र सौंदर्य निर्माण करते. मुलं झाडाखाली बसली, त्यांच्या हातात चमकणारी फुलं धरली. लाव्या म्हणाली, जेव्हा मी धन्यवाद म्हटलं तेव्हा मला आतून आनंद वाटला. आरव म्हणाला, मीरा असली आणि त्यामुळे मलाही छान वाटलं. स्नग्गीवूने त्यांना मिठी मारली. हेच रहस्य आहे. कृतज्ञता फक्त शब्द नाही, ती एक भेट आहे जी हृदयांना फुलवते. सूर्य मावळू लागला. स्नग्गीवूची बुडबुडाची गाडी पुन्हा चमकू लागली. आता मला स्कायलँडला परत जावं लागेल, ती म्हणाली. पण लक्षात ठेवा, कृतज्ञता साध्या क्षणांना खजिना बनवते. नेहमी धन्यवाद म्हणा आणि तुमचं जीवन फुलांनी भरून जाईल. मुलांनी तिला मिठी मारली आणि म्हटलं, धन्यवाद स्नग्गीवू, मी पुन्हा येईन. एक नवी गोष्ट, एक नवा खेळ आणि एक नवी शिकवण घेऊन. तारकांच्या प्रकाशासह ती आकाशात उडाली. मुलं तिच्याकडे पाहत राहिली जोपर्यंत ती ढगांमध्ये नाहीशी झाली. पण त्यांच्या हातात चमकत राहिली त्यांची कृतज्ञतेची फुलं.